नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला मालवणी मसाला बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा लागणारे साहित्य, पांडी मिरची घेतलेली आहे मी 250 ग्रॅम, काश्मीरी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो आणि बेडगी मिरची घेतलेली आहे 250 ग्रॅम आणि संकेश्वरी मिरची घेतलेली आहे 300 ग्रॅम। हा 1 किलोचा मसाला आहे। ह्या मिरच्यांची देठ काढल्यानंतर कमी होतात म्हणून त्याच्यामध्ये मी 300 ग्रॅम मिरच्या जास्त घातलेल्या आहेत। तर ह्या चांगल्या उन्हामध्ये सुकवून बघा कडकडीत 2 ते 3 दिवस सुकवायच्या आणि नंतर ह्या मिरच्या देठ काढून मी घेतलेल्या आहेत। आता मी तुम्हाला गरम मसाल्याचं साहित्य दाखवते। धने घेतल्यात बघा 250 ग्रॅम, ही गावठी धने आहेत। हळकुंड 50 ग्रॅम घेतल्यात, मिरे 50 ग्रॅम घेतल्यात, खसखस 100 ग्रॅम घेतलेले, मोहरी 50 ग्रॅम घेतली, बडीशेप 50 ग्रॅम घेतलेले, लवंग 10 ग्रॅम, नाकेशर 10 ग्रॅम, मेथीदाणा 10 ग्रॅम, दालचिनी 10 ग्रॅम, मसाला विलची 10 ग्रॅम, हिरवी विलायची 10 ग्रॅम, जिरे 10 ग्रॅम, शहाजिरे 10 ग्रॅम आहे, जावित्री 10 ग्रॅम, लाल फूल 10 ग्रॅम, दगडफूल 10 ग्रॅम, त्रिफळा 10 ग्रॅम, 2 हिंगाचे खडे आणि 1 नग जायफळचा आहे, स्टार फूल 10 ग्रॅम आणि तेजपत्ता 10 ग्रॅम आहे। हे सगळे बघा एवढे गरम मसाला आहे। आता हे आपण भाजून घेऊया। कढई बघा चांगली गरम झालेली आहे। आपण हे सगळं लोखंडाच्या कढईमध्ये करतोय। तर त्याच्यामध्ये बघा हे 250 ग्रॅम धने भाजून घ्यायचे चांगले। धने भाजायच्या अगोदर आपण हे चांगले धने ना उन्हात सुकवायचे। बघा किती कडक सुकलेले आहेत, हाताने दाबले ना तर लगेच फुटले पाहिजेत, एवढे कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायचे म्हणजे आपला मसाला कधी खराब होत नाही। आता हे चांगले एकसारखे बघा मीडियम गॅस आहे आणि मीडियम गॅसवर चांगला कलर येतोवर आपण ह्याला भाजून घेऊया। बघा असा कलर चेंज होतोवर भाजायचं, फक्त करपून द्यायचं ना, एकसारखं हलवत राहायचं आणि भाजत राहायचं बघा एकदम। आणि जसं धने भाजत जातात ना तसं तडतड आवाज येतो आणि वास एकदम छान असा सुटतो। तर आता हे धने मी काढून घेते। धने बघा किती छान असे भाजलेले आहेत, बघा त्याचा कलर चेंज झालेला आहे। आणि धने भाजले की नाही की असे पसरून ठेवायचे का ताटामध्ये। आता कढईमध्ये बघा जिरे, बडीशेप, शहाजिरे हे आपण भाजून घेऊया। बघा भाजायला लागलं की कसा आवाज येतो तडतड, असं एकसारखं हलवून चांगलं भाजून घ्यायचं। आता हे बघा भाजत आलेलं आहे की आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे मेथीदाणे टाकायचे आहेत आणि हे पण ह्याच्यावर थोडेसे भाजून घ्यायचे। बघा छान असं सगळं भाजलेलं आहे आणि वास बिकता चांगला सुटलेला आहे आणि बघा कसं तडतड तडतड आवाज येतोय। आता हे आपण काढून घेऊया। आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला मोहरी टाकायची आणि मोहरी थोडीशी बघा भाजत आली की ह्याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकायचे। बघा आता हे मोहरी बघा भाजत आलेली आहे। आता ह्याच्यामध्ये खसखस टाकायचे। नुसती जर खसखस टाकली की नाही तर खसखस उडते इकडं तिकडे, त्यामुळे ह्याच्याबरोबर थोडीशी भाजायची म्हणजे चांगली भाजली जाते। बघा आता हे दोन्ही पण चांगलं भाजलेलं आहे। ह्याच्याबरोबर टाकल्यानंतर बघा ती उडत नाही आणि शक्यतो आपण दोन्ही एकत्र भाजल्यानंतर ना ही चांगली भाजली जाते। बघा आता आवाज आला तरी ती साईडनं उडत नाही का, तर त्याच्यामध्ये आपण मोहरीमध्ये टाकलेली आहे। आता हे चांगली भाजली गेलेली आहे। आता हे आपण काढून घेऊया। तुम्हाला आवाज पण येत असेल पण बघा उडते का, तर ह्याच्यामध्ये आपल्या मोहरी मिक्स आहे। तर आता ही मी काढून घेते। आता कढईमध्ये आपल्याला ही मिरे, नाकेश्वर, लवंग, स्टार फूल, लाल फूल आहे, जावित्री आणि लाल फूल, ह्याच्यामध्येच बघा हिरवी विलायची घालायचे, दालचिनी, त्रिफळा, मसाला विलायची, हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आणि हे सगळं जे मी करते ते मीडियम गॅस करते, कारण की माझा गॅस हा मोठा आहे, त्याच्या मीडियमवर गॅसवर केल्यानंतर चांगलं भाजतं आणि हे लोखंडाची कढई आहे त्यामुळं लवकर भाजलं जातं। हे भाजताना काय करायचं, असं दालचिनीचे ना छोटे छोटे तुकडे करून जरी टाकले तरी तुम्ही चालू शकतं। बघा असे मोडून टाकायचे थोडे थोडे आणि फास्ट गॅसवर कुठला मसाला कधी भाजायचा नाही, मीडियम गॅसवर हलवून चांगला भाजायचा। मसाला बघा भाजत आलेला आहे, मीडियम गॅसवर भाजला आहे। मसाले काय असतं माहिती आहे का, गरम मसाले जास्त प्रमाणात भाजायचे नाही आहेत। जास्त प्रमाणात भाजले की त्याची चव निघून जाते, जी आपल्या चटणीला जी मसाल्याला जी चव येते ना त्यामुळे येते, मसाल्यांच्यामुळे येते, त्यामुळे जास्त मसाले भाजायचे नाहीत। आता तुम्हा लोकांना मी सांगते, शेगडीविषयी तुम्हाला मी 2 ते 3 महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकलेली होती। तर ही शेगडी 1 नंबर आहे। तर तुम्हाला कुणाला जर ही शेगडी घ्यायची असेल तर ह्याची लिंक मी ह्याच्या खाली देते, तुम्ही बघा आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता। आता हा आपला मसाला बघा चांगला भाजलेला आहे, कारण बघा ही हिरवी विलायची, मसाला विलायची अशी फुगलेली आहे, पण एकसारखं हलवायचं, जास्त मसाला भाजायचा नाही आहे। आता हा मी मसाला काढून घेते। आता आपण तेजपत्ता भाजायचे, तर अशी मोठी जर पानं असेल ना तर अशी तोडून टाकायची
बघा अशा पद्धतीत बघा जर जास्त मोठी असेल ना तर तुम्ही तुकडे करा त्याचे. आणि ह्याच्यामध्ये बघा आपल्याला हे दगडी फूल टाकायचं आहे. आणि हे दोन्ही मिळून एकदम बारीक गॅस केलेला आहे. आपण सगळं साहित्य मीडियम गॅसवर केले. आता गॅस मी बारीक केलेला आहे आणि बारीक गॅसवर हे सगळं चांगलं भाजून घेऊया. बघा असा कलर येस्तोवर भाजून घ्यायचा आहे, पण करपून देऊ नका, एकसारखं हलवायचे. तर मोठी जर पानं असेल तर तुम्हाला काय म्हटलं मी तोडून टाकली तरी पण चालेल. बघा कसा कलर आलेला आहे. आता हा मी काढून घेते. तेल बघा गरम करायला ठेवलं होतं आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळकुंड टाकून घेऊया. बारीक हळकुंड आहे ती, तुम्ही फोडून घेतली तरी चालेल. कधी कधी काय होतं माहिती आणि गॅस मिडियम केलेला आहे, हे हळकुंड उडतात सुद्धा, तर फोडून जरी तुम्ही टाकली तरी चालतील. तर आता हे मी चांगली भाजून घेते. बघा हळकुंड भाजलीत चांगली, बघा कशी फुगलेली आहे ती. आता हे मी काढून घेते. आता त्या तेलामध्ये बघा जायफळ मी फोडून घेतलेलं आहे आणि 2 हिंगाचे खडे, तर हे पण आपण टाकून घेऊया. बघा एकदम छान असं बघा हिंग पण भाजलेलं आहे, कलर चेंज झाला आहे. आणि आपलं जायफळ 2 भाग केले होते ते पण चांगलं भाजलेलं आहे, ते पण आपण काढून घेऊया. जास्त करपून द्यायचं नाही, बघा असा कलर आला पाहिजे त्यांना, म्हणजे चटणी चवीला छान लागते. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. बघा जायफळ पण चांगलं भाजले गेले आणि हिंगाचे खडे पण चांगले भाजलेले गेलेत. कढईमधले बघा तेल काढून घेतलेलं आणि एकदम बारीक गॅस केलेला आहे. त्याच्यामध्ये बघा आपण ह्या मिरच्या टाकून घेऊया आणि थोड्या थोड्या प्रमाणात मिरच्या टाकायच्या आणि भाजून घ्यायच्या. आता ह्या ना उदसतात लय भाजताना, त्यामुळे मी तोंडाला बांधल्यानंतर का नाही मला बोलता येणार नाही. तर अशा पद्धतीमध्ये एकदम जास्त असं तेल टाकायचं नाही, एकदम नॉर्मल बघा एकदम थोडंसं तेल आहे. आणि चांगलं एकसारखे हलवून मीडियम गॅसवर बघा भाजून घ्यायच्या. अशा पद्धतीनं बघा मी सगळ्या मिरच्या भाजून घेते मग मी तुम्हाला दाखवते. मिरच्या बघा मी भाजून घेतलेल्या आहेत सगळ्या. असा कलर येतोवर मिरची भाजायची, जास्त तेल टाकायचं नाही. जास्त तेल टाकलं की नाही की मिरची बारीक होत नाहीये. थोड्या प्रमाणात तेल टाकून भाजून घेतलेत बघा या सगळ्या. लय ठसकले बघा, बोलता पण येईना. तर ह्या सगळ्या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या आहेत. हा मसाला पण बघा भाजून घेतलेला आहे. आता ही डंकावरनं कुटून आणते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. हा बघा मालवणी मसाला मी कुटून आणलेला आहे. 1 किलो 850 ग्रॅम भरलेला आहे हा मसाला. आणि बघा किती मस्त असा झालेला आहे, कलर इतका छान आलेला आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. ते वाडगं घेतलेलं आहे बघा, ह्या वाडग्यामध्ये हा मसाला काढायचा. आणि मसाला कधी पण ना तुम्ही काचेच्या भरणीत भरा. खाली 2 हिंगाचे खडे टाकायचे आणि थोडंसं मीठ टाकायचं, मोठं मीठ. आणि भरणीत पूर्ण मसाला भरल्यानंतर वरती सुद्धा 2 खाली नाही तर 1 हिंगाचा खडा टाकायचा. ह्यो मसाला जसं मी सांगितल्या प्रकारे जर तुम्ही केला तर वर्ष 1.5 वर्ष हा मसाला टिकतो. बघा कलर 1 नंबर कलर आलेला आहे. आणि कलरपेक्षा बघा चवीला मसाला झाला पाहिजे. तुम्ही हा पद्धतीचा मसाला करून बघा, चवदार असा छान असा झालेला आहे. बघा किती दिसायला मस्त दिसतोय आणि भाज्या एकट्या छान होतील. तर तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.